कोल्हापूर येथील एका पर्यटकाचा पाय घसरून तो 300 फूट खोल कावळसात दरीत कोसळल्याची घटना घडली आहे। 45 वर्षीय राजेंद्र बाळासो सनगर असे या पर्यटकाचं नाव असून ते कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत। सांगली मनपामध्ये लाच प्रकरणी अटक झालेल्या उपायुक्त वैभव साबळे दोडामार्गमध्ये मुख्याधिकारी असताना त्याने एका जमीन मालकाच्या संमतीपत्रात खाडाखोड करून गैरवापर केल्याचा प्रकार उघडकीस आलाय। मालवणात अधूनमधून पावसाच्या दमदार सरी कोसळत असल्याने समुद्रही खवळलाय। नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीतही वाढ झाली आहे। सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला 27 जूनला 10 वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने वाढदिवस साजरा केला। भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीने याचा निषेध केला। सावंतवाडीचे उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी यांची विशाखापट्टणम शिरोचा इथं बदली झाली आहे। त्यांच्या जागी गडचिरोली येथील मिली शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे। दोडामार्गातील वीज समस्यांबाबत महावितरण अधिकारी आणि ग्राहक यांच्यात झालेल्या बैठकीत खडाजंगी झाली। ग्राहकांनी संताप व्यक्त करत अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली। देवगड तालुक्यातील नागरिकांना पावसाळ्यातही 4 दिवसांनी पाणी मिळत असल्याने ठाकरे शिवसेनेकडून संताप व्यक्त केला। बांदा दाणोली या जिल्हा मार्गावरील बावळाट सरमळे विलवडे वाफुली या गावातील जिल्हा मार्गाचे गटार मातीने बुजले असून ते न उपसल्याने गटारातील पाणी रस्त्यावरून वाहत आहे। रत्नागिरी शहरातील भगवती किल्ल्याजवळील भाटकरवाडा भागात मध्यरात्रीच्या सुमारास 3 दुचाकी जाळल्यात। या प्रकरणी तणाव निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी संचलन केलंय। वाढवणमध्ये आयटीडीजी कंपनीच्या सर्वेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी थेट वाढवणच्या समुद्रात धाव घेत तब्बल 5 तास जलसमाधी आंदोलन केलं। विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर एसटी महामंडळाने 2024-25 या वर्षभरात एकूण 3,75,000 रुपये दंड वसूल केलाय। महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत। 5 जुलैला मुंबईत 1 जण एकत्र मोर्चा निघणार अशी घोषणा संजय राऊतांनी केली आहे। हिंदी सक्ती विरोधात 5 जुलैला ठाकरे बंधूंकडून मुंबईत मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय। या दोन्ही भावांना आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील पाठिंबा जाहीर केलाय। शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती आक्रमक झाली आहे। 1 जुलैला कृषी दिनाचं औचित्य साधून शक्तीपीठ बाधित 12 जिल्ह्यात रास्ता रोको करण्याचा आणि जमिनीची मोजणी हाणून पाडण्याचा निर्णय घेण्यात आला। लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे 1500 रुपये अद्याप मिळालेले नाहीयेत। मागील वेळेप्रमाणे जून आणि जुलैचे हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता वर्तवली जाते। सोन्याच्या दरात घसरण सुरू आहे। 22 कॅरेट सोन्याच्या दरात 850 रुपयांची घसरण झाली असून 89,850 रुपयांवर पोहोचलाय। बेलापूर येथील घरासमोर लावलेल्या टेम्पो ट्रॅव्हलरची काच फोडल्याची तक्रार देण्यासाठी बेलापूर पोलीस चौकीमध्ये गेलेल्या इसमास त्याला कोयत्यासह लोखंडी रॉडने जबर मारहाण करण्यात आली। यावेळी कुटुंबातील सदस्यांनाही मारहाण करण्यात आली। गेल्या 24 तासांमध्ये राज्यात 13 कोरोना बाधितांची नोंद झाली आहे। राज्यात सध्या 148 सक्रिय रुग्ण आहेत। कोलवाळ येथील मध्यवर्ती कारागृहात ड्रग्ज तस्करीतील संशयित कैद्यांची ओळख पोलिसांनी पटवली आहे। या कैद्याच्या अटकेची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे। गोव्यात मागील 5.5 महिन्यात 54 लैंगिक अत्याचाराचे गुन्हे नोंद झालेत। गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 18.51% लैंगिक अत्याचारात वाढ झाली आहे। गोव्यातील फेरीबोटी जुन्या झाल्या असून त्यांच्या जागी नवीन डबल इंजिन असलेल्या फेरीबोटी सुरू करण्याचा विचार आहे, असं नदी परिवहन खात्याचे मंत्री सुभाष फळदेसाई यांनी सांगितलंय। गोवा सरकारने गोवा टॅक्सी ड्रायव्हर ॲप सुरू केलंय। यामध्ये सहभागी होणाऱ्या आणि ठराविक अटी पूर्ण करणाऱ्या टॅक्सी चालकांना सरकारकडून मोफत इंधनाचा लाभ मिळणार आहे। कोलकातामधील लॉ कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्काराच्या घटनेप्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे। आरोपींमध्ये एक माजी विद्यार्थी आणि त्याच संस्थेतील 2 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे। मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या ताफ्यातील 19 इनोव्हा कारमध्ये पेट्रोल पंपावर इंधनाऐवजी पाणी भरल्याचा प्रकार समोर आलाय। मात्र त्यानंतर काही काळातच या गाड्या बंद पडल्याने ही घटना उघडकीस आली आहे। इटलीतील फॅशन शो मध्ये प्राडा या सुप्रसिद्ध कंपनीचे मॉडेल कोल्हापुरी चप्पल घालून रॅम्प वॉक करताना दिसले। यावरून प्राडावर कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड चोरी केल्याचा आरोप होतोय।